नमस्कार मित्र मंडळी, तर आज पुन्हा तुमच्यासोबत एक नवीन केक डिझाईन शेअर करणार आहे। तर आजचा जो केक फ्लेवर आहे तो रसमलाईचा आहे। तर रसमलाई केक कसा मी बनवला ते पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे। तर मी पहिल्यांदा ब्रेडचे 3 लेअर करून घेतल्या, त्याच्यातली पहिली लेअर ठेवून घेतली आणि त्याच्यावर मी दुधाने सोक करून घेतलं आहे व्यवस्थित। तुम्ही साखरेचं पाणीसुद्धा तुम्ही यूज करता, म्हणजे यूज करू शकता, म्हणजे ते शुगर सिरप। आणि त्याच्यावर नंतर मी थोडेसे रसगुल्ले टाकून घेतलेत, ते बारीक बारीक तुकडे करून घेतले, सॉरी रसगुल्ले नाही, छोटीशी जी रसमलाई आहे ती यूज केली। आणि ही रसमलाई मी घरीच बनवलेली आहे। तर फ्रेंड्स, जर या रसमलाईची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासाठी रसमलाईची रेसिपी अपलोड करेन। तर जशी मी आधी केकची लेअर अरेंज केली होती तशीच पुन्हा एक लेअर अरेंज करायची आहे। तर तुम्हाला रसमलाई जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता, कारण की जरा जास्त टाकले तर अजून छान टेस्ट भारी येते। आणि त्याच्यानंतर मी छोटे छोटे बदामाचे तुकडेसुद्धा आतमध्ये टाकून घेतले, तर त्याच्यानं अजून केकची टेस्ट जी आहे ते खूप छान येते। तर त्याच्यामुळे आणि परत वरती मी दुधाने मस्त त्याला सोक करून घेतलेला आहे तो ब्रेड, आणि थोडीशी मी क्रम कोटिंग करून घेत आहे केकची। आणि जशी मी नेहमीप्रमाणे केकची जशी फिनिशिंग करत असते तर त्याचप्रमाणे मी करणार आहे। तर मी क्रीम आहे ती पॅकिंग बॅगमध्ये भरून घेतलेली, आणि त्याच्यानंतर मी केकवर अप्लाय करून केकची फिनिशिंग करणार आहे। तर जर तुम्हाला जसं सोपं वाटतं तसंच तुम्ही करू शकता, तर मला ही पद्धत खूप सोपी वाटते म्हणून मी या प्रकारे केक बनवत असते। तर याच्यामुळे होतं काय की जास्त अनवॉन्टेड क्रीम केकला लागत नाही आणि एकदम मोजक्या क्रीममध्ये आपण पूर्ण केकची फिनिशिंग करू शकतो। आणि जी केकची डिझाईन आहे ती तुम्ही तुमच्या नुसार करू शकता, तुम्हाला आवडते तशी, आणि कस्टमरच्या डिमांडनुसार सुद्धा म्हणजे तुम्ही केक डिझाईन करून द्यायची आहे। तर फ्रेंड्स, इथं जी केकची बॉर्डर आहे ती मी एका म्हणजे विदाउट के नोझलने केकची डिझाईन केलेली आहे, एक पाइपिंग बॅग घेऊन थोडासा कट केलेला आहे। तर तुम्ही इथं नोझलसुद्धा यूज करू शकता, जशी तुम्हाला डिझाईन आवडते त्याप्रमाणे तुम्ही नोझल यूज करू शकता। आणि त्याच्यानंतर मी समोर छोटे छोटे असे डॉट्स देऊन घेतलेले आहेत लाईनमध्ये, म्हणजे आधी जास्ती, मग थोडेसे कमी, मग थोडेसे कमी, असे करत समोर अशी लाईनसारखी बनवलेली आहे। तर तुम्ही तुमच्या मनाला आवडेल तशी किंवा तुम्हाला जमेल तशी तुम्ही केक डिझाईन करून घ्यायची आहे। आणि त्याच्यानंतर मी हे इथे डॉट्स दिले आहेत, तिथं मी थोडासा सिल्वर पेपर लावून घेतलेला आहे। तर हा सिल्वर पेपर आहे तो इडिबल असतो, खाता येत असतो, तर मी थोडासा लावून घेतला, म्हणजे थोडंसं असं व्यवस्थित दिसेल, थोडंसं चमकेलसारखं म्हणून मी ते लावून घेतलं। तर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही लावू शकता, नाही तरी पण चालेल। आणि त्याच्यानंतर आहे तर मी 3 फुलं बनवली छोटी छोटी आणि ती इथंवरती ठेवून दिली। तर तुम्हाला मी नेहमीच ना जो रोज पॅटलचा जो नोझल आहे तोच यूज करत असते, पण जर तुम्हाला दुसरा आवडत असेल तर तुम्ही दुसरा पण तुम्ही यूज करू शकता, नोज पॅट सॉरी रोज पॅटलच नाही तर दुसरा पण तुम्ही नोझल यूज करून केकची डिझाईन बनवू शकता। तर असे मी छोटे छोटे फ्लावर्स बनवून ठेवले आहेत त्याच्यावर। तर फ्रेंड्स, असेच केकच्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या फ्लेवरची केक जर तुम्हाला बघायचे असतील आपल्या चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा। मी नेहमीप्रमाणे अशाच सोप्या सोप्या केक डिझाईन आपल्यासाठी घेऊन येत असेल, तर जे होम बेकर्स असतील किंवा जे घरच्यांसाठी सुद्धा केक बनवत असतील त्यांच्यासाठी सोपं होईल।